आता कुठे झोपलंय आणि अखेर सारं घर शांत झालं. आईपणाच्या या धावपळीत हीच एक वेळ आपली हक्काची असते नाही का? आणि याच वेळेत मनातील खूप साऱ्या गोष्टी आपल्याला शेअर कराव्याशा वाटतात. म्हणूनच मी विचार केला की ही वेळ आपण गप्पा मारण्यासाठी वापरूया. मी एक सिरीज सुरू करतेय, नॅप टाइम टॉक्स. यामध्ये कोणतेही मोठं ज्ञान नसेल. यामध्ये आपल्या आयुष्यातील असे अनुभव असतील जे आपण सहसा जगासमोर मांडण्यासाठी संकोच करतो. आई होण्याआधीची ती आणि आई झाल्यानंतरचा तो कठीण प्रवास, याबद्दल आपण मनापासून बोलूयात. लवकरच भेटूयात पहिल्या भागात.